नमस्कार मित्रांनो, मी अभिजित खळदकर सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो। आपल्याला जर आपल्या घराचा सिटी सर्वेचा उतारा जर काढायचा असेल मित्रांनो, तर आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी किंवा शहराच्या ठिकाणी यापूर्वी जावं लागेल। असंख्य चक्र मारून आपल्याला जो सिटी सर्वेचा जो उतारा आहे आपल्याला काढावा लागायचा मित्रांनो। तर मित्रांनो, हा जो सिटी सर्वेचा उतारा आहे आपल्याला जर काढायचा असेल आपल्या मोबाईलवरून, तर तो कशा पद्धतीने काढायचा याच्याबद्दलची जी संपूर्ण माहिती आहे मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। मित्रांनो, आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती जर प्रथमच असाल तर आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, व्हिडिओच्या खाली सबस्क्राइब नावाचं जे बटन आहे ते आपल्याला दाबायचं आहे, म्हणजे जेणेकरून जे नवीन व्हिडिओ आहेत ते डायरेक्टली आपल्यापर्यंत पोहोचतील। चला तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे सविस्तर स्वरूपामध्ये पाहूया। मित्रांनो, आपल्याला जर आपल्या घराचा जो उतारा आहे तो सिटी सर्वेचा जर काढायचा असेल तर मित्रांनो आपल्याला अगदी काही मिनिटांमध्ये आणि कोणत्याही प्रकारचे चार्जेस न जाता आपण हा जो उतारा आहे तो पाहू शकता आणि काढू शकता। तर तो कशा पद्धतीने काढायचा, तर सर्वप्रथम आपल्याला गुगल या सर्च इंजिनवरती जायचं आहे। महाभूमी हे जे नाव आहे आपल्याला सर्च करायचं आहे। आपण पाहू शकता महाभूमी.gov.in ही वेबसाईट जी आहे या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे। आपण पाहू शकता ही अशा प्रकारची वेबसाईट आपल्याला ओपन होईल। त्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडून आपल्याला गो या बटनावरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी पाहू शकता 7/12/8 आणि मालमत्ता पत्रक। तर आपल्याला सिटी सर्वेचा जर उतारा काढायचा असेल तर मालमत्ता पत्रक याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपला जो जिल्हा आहे तो आपल्याला निवडायचा आहे। त्यानंतर आपलं जे भूमी अभिलेखचं जे आपलं कार्यालय असेल किंवा आपला जो तालुका आहे तो या ठिकाणी निवडायचा, मी माझा निवडलेला आहे। त्यानंतर आपलं जे गाव आहे ते आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे। तर आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याकडे सिटी सर्वेचा जो CTS नंबर आपल्याला पाहायचा असेल तर आपण याच्यावरती CTS नंबर माहिती असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे। जर आपल्याला माहीत नसेल आणि फक्त नाव माहिती असेल तर आपल्या याच्यावरती नाव टाकून आपल्याला शोधायचं आहे। तर मी या ठिकाणी मला जो हवा आहे त्याच्यावरती मी क्लिक करत आहे। त्यानंतर शोधावरती क्लिक करायचं। त्यानंतर पुन्हा आपला जो नंबर आहे तो आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मालमत्ता पत्रक पहा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्याला जो कॅप्चा आहे तो विचारलेला आहे। व्हेरीफायवरती आपल्याला क्लिक करायचं आहे। आपण व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्या नंतर आपला जे प्रॉपर्टी कार्ड आहे मित्रांनो ते आपण अशा प्रकारे आपल्याला ओपन झालेलं दिसेल। तर आपण पाहू शकता आपलं जे गट नंबर आहे किंवा आपलं जे क्षेत्र आहे किती आहे याची संपूर्ण जी माहिती आहे आपल्याला या ठिकाणी दिसेल। आणि या ठिकाणी जो फेरफार आहे म्हणजे आपलं नाव जर बदल झाला असेल तर तो आपल्याला या ठिकाणी पाहता येईल। तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला सिटी सर्वेचा जो उतारा आहे अगदी मोफत आपण या ठिकाणाहून पाहू शकता आणि प्रिंट त्याची काढून घेऊ शकता। जर शासकीय कामासाठी आपल्याला हवा असेल तर मित्रांनो डिजिटल 7/12 ज्या ठिकाणी आपण काढतो त्या ठिकाणाहून आपल्याला हा काढायचा आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो आपला जो सिटी सर्वेचा जो उतारा आहे आपल्याला काढायचा आहे। तर अशा प्रकारची मित्रांनो अपडेट आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे। नवीन काही माहिती उपलब्ध झाली तर आपल्यापर्यंत सादर करेल। आणि मित्रांनो आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती जर प्रथमच असाल आणि हा जर व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल तर आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो सबस्क्राईब करायला